आज आपण क्रोशा ट्युटोरियलमध्ये ही सुंदरशी राखी बघणार आहोत. इव्हिल आय राखी बोलतात याला. ह्याच्यामध्ये 4 कलर वापरले जातात. बिगनर्स फ्रेंडली आहे, बनवायला एकदम इझी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी 4 प्लायच्या सगळ्या वूल आहेत. हे डार्क ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे आणि लाईट ब्ल्यू आहे आणि 1.75 mm ची सुई आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मॅजिक रिंग घालून सुरुवात करणार आहोत. मॅजिक रिंग याआधी मी तुम्हाला दाखवलेली आहे. बोटावरती आपल्या एक सर्कल करायचं आहे आणि पाठचा धागा काढून मग एक नॉट बांधायची आहे. आणि त्याच्यानंतर या सर्कलमध्ये आपल्याला 8 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर हे 8 झाल्यानंतर आपण खेचून घेतोय आणि पहिल्या चेनमध्ये आपण स्लिप नॉट घालणार आहोत. तर एक चेन घालून हा ब्लॅक कलरची वूल आहे ती मी कट करून घेते. आता लाईट ब्ल्यू कलरने प्रत्येक ब्लॅक जे आपण सिंगल क्रोशे घातले होते त्याच्यावरती 2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. मध्ये कॅमेरा बंद झाल्यामुळे ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट करते आहे. आता मी लाईट जो ब्लू कलर घेतलेला होता त्याचे प्रत्येक ह्याच्यावरती म्हणजे 8 जे सिंगल क्रोशे होते त्या प्रत्येकावरती 2-2 सिंगल क्रोशे म्हणजे 16 सिंगल क्रोशे आपले झालेले आहेत. आता मी कट करून घेतलेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण व्हाईट कलरची वूल वापरणार आहोत. प्रोसिजर सेमच आहे. पण आता आपण एक सिंगल क्रोशा आणि त्याच्या बाजूच्या सिंगल क्रोशावरती 2-2 सिंगल क्रोशे असं करत जाणार आहोत. हा एक सिंगल क्रोशा. आता त्याच्या बाजूच्या सिंगल क्रोशावरती मी 2 सिंगल क्रोशे एकाच ह्याच्यात घालणार आहे. असंच पॅटर्न कंटिन्यू करायचं आहे. एक सिंगल क्रोशा आणि 2 सिंगल क्रोशे. सुरुवातीला बघा मी ब्लॅक 8 घातले होते सिंगल क्रोशे. लाईट ब्लू कलरचे मी प्रत्येकावरती 2-2 सिंगल क्रोशे घातले होते. त्याच्यामुळे 8चे 16 झाले आपले. आणि आता एक सिंगल क्रोशा आणि बाजूच्या ह्याच्यात 2 सिंगल क्रोशे असं मी पूर्ण करून घेतलेलं आहे. आता मी व्हाईट पण अजून एक लाईन करणार आहे. आता मी 2 सिंगल क्रोशे आणि बाजूच्या ह्याच्यामध्ये तिसऱ्यामध्ये मी 2 सिंगल क्रोशे एकाच ह्याच्यात घालणार आहे. आता बघा एक सिंगल क्रोशा, 2 सिंगल क्रोशा आणि ह्या तिसऱ्यामध्ये मी 2 सिंगल क्रोशे एकाच वेळेला घालणार आहे. असं आपण कंटिन्यू करायचं आहे. आता मी स्लिप स्टिच घालून व्हाईट थ्रेड पण कट करून घेणार आहे. आता पुढे आपण डार्क ब्ल्यू कलरनी सुरुवात करायची आहे. पहिले एक नॉट घालते. त्याच्यानंतर हा तुम्ही कुठेही जॉईन करा. कुठल्याही चेनमध्ये जॉईन करू शकता. हे लॉकिंगला घेऊ शकता किंवा पायातही सोडू शकता.
त्याच्यानंतर मी 2 चेन घातली आहेत आणि बाजूच्या सिंगल क्रोशावरती आपल्याला खांब घालायचे आहेत. एक खांब घातलेला आहे. हा दुसरा खांब आणि 2 चेन घालून त्याच्या बाजूच्या सिंगल क्रोशावरती आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. हेच पॅटर्न आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 2 चेन त्याच्या बाजूच्या सिंगल क्रोशावरती 2 खांब घालायचे आहेत, म्हणजे डबल क्रोशा आणि 2 चेन आणि त्याच्या बाजूच्या चेनमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. असं करत आपल्याला हे पेटल्सचं पॅटर्न पूर्ण करायचं आहे. 2 चेन, 2 डबल क्रोशे, 2 चेन आणि एक सिंगल क्रोशा. हे असे पेटल्स दिसतात. आता हे मी इव्हिल आयचं फ्लॉवर्स बनवून घेतलेलं आहे राखीसाठी. आता जिथे एंड होतो तिकडेच आपल्याला शेवटला एक सिंगल क्रोशा घालायचा आहे पहिल्या चेनमध्ये घालून आणि नंतर ॲज इट इज तुम्हाला जितक्या हव्या तितक्या तुम्ही टाईट चेन बनवून घ्या. ही आपली राखीची दोरी तयार होते. नॉर्मली मी 40 to 50 चेन्स घेते. तुम्हाला तुमच्या हाताप्रमाणे मोठ्या छोट्या करू शकता. आता इथून मी कट करून घेते. आता आपल्याला दुसऱ्या साईडला दोरी करायची आहे. ते पण या दोघांचा सेंटर घ्यायचा आहे. या साईडने मी 7 पेटल्स सोडलेले आहेत आणि त्याच्या गॅपमध्ये जो आपण सिंगल क्रोशा घातला होता तिकडनं आपण सुरुवात करणार आहोत. आता परत त्या साईडला जेवढ्या चेन आहेत तेवढ्याच या साईडला पण आपण घालून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर मी 5 mm चे बीड्स घेतलेले आहेत. यातनं माझी सुई आरामात जाते आणि जी सोडलेली पहिल्याची दोरी होती ती आपण याच्यातनं खिचून घ्यायचं आहे आणि हा सेंटरपर्यंत आणायचा आहे. हा आपला एक मोती लागलेला आहे. दुसरा पण मोती सेम प्रकारे करायचा आहे. ही बघा आपली इव्हिल आयची राखी रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की सांगा. आणि ह्याच्या पाठी जे आपले धागे सुटलेले होते ते सगळे कट करून घ्यायचे आहेत. प्रॉपर फिनिशिंग करायचं आहे. तर ही बघा सुंदर आपली इव्हिल आय राखी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा. मग नवीन व्हिडिओ अपलोड झालेले तुम्हाला लगेच कळतील. आणि या राखीमध्ये अजून तुम्हाला काही व्हेरिएशन हवं असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.